embarked, sailing like Salamain, and Christ to the ship upon the storms of time. आता आम्ही नावेत बसलेले आहोत, जीवनाच्या गंभीर प्रवाहात सफर करीत आहोत, आणि ख्रिस्त त्या वादळाच्या समयात सापडलेल्या जहाजासाठी. When the storms get heavy and they're pitching about, I'm glad I got an anchor that holds within the bay or down there somewhere. जेव्हा वादळ प्रचंड होते आणि सभोवती वेढून टाकते, मी आनंदी आहे. माझ्याजवळ एक नांगर आहे जो पडद्याच्या पलीकडे आतील भागात कोठेतरी पकडून आहे. Even as it sets it out, knock you away from it, you are tied to your absolute. अगदी मृत्यू सुद्धा त्याच्यापासून तुम्हाला तोडू शकत नाही. तुम्ही तुमच्या पूर्ण सिद्धाला बांधले गेलेले आहात. Christ is our anchor. What is He? He is the Word. ख्रिस्त आमचा नांगर आहे. तो काय आहे? तो शब्द आहे. In the beginning was the Word, and the Word was with God, and the Word was God, and the Word was made flesh and dwelt among us. प्रारंभी शब्द होता, शब्द परमेश्वरासह होता, आणि शब्दच परमेश्वर होता, आणि शब्द देहधारी बनला आणि आमच्यामध्ये त्याने वस्ती केली. Then when we know that our actions is exactly with the Word, नंतर जेव्हा आम्ही जाणतो की आमचे कार्य तंतोतंत वचनाला धरून आहे, we know our teaching is perfect with the Word, adding nothing or taking nothing, just the Word. आम्ही जाणतो आमची शिकवणूक पूर्णतः वचनाला अनुसरून आहे, त्यात भर घालीत नाही किंवा काही काढून टाकत नाही, निव्वळ वचन देतो. And we see the same results that others who anchor to the same Word living up in our lives, then your anchor holds. आणि आम्ही तसाच परिणाम पाहतो, ते दुसरे ज्यांनी त्याच वचनावर नांगर टाकला आमच्या जीवनात घडताना, त्यानंतर तुमचा नांगर धरून राहतो. The life of Christ being reproduced in almost an incarnate way through you as it was in Christ. येशू ख्रिस्ताचे जीवन पुन्हा उत्पन्न होत असलेले, जवळजवळ एका अवतारित प्रकारे तुमच्याद्वारे जसे ख्रिस्तामध्ये होते. Because it was God in Christ reconciling the world to Himself. कारण ख्रिस्तामध्ये परमेश्वर होता जो जगाचा समेट स्वतःशी करीत होता. You see God in yourself holding that same keel on the Word, just exactly the way Jesus did. You see His life. आणि तुम्ही पहा, परमेश्वर तुमच्यामध्ये त्याच वचनाच्या कण्याला धरून आहे, अगदी तंतोतंत त्याच प्रकारे येशूने केले, आणि तुम्ही त्याचे जीवन पहा. The works that I do shall you do also. He that believeth. जी कार्य मी करतो ती तुम्ही सुद्धा कराल, जो कोणी विश्वास धरतो. Not him that maketh believe, he that thinks he believe, but he that believeth. जो विश्वास बनवतो तो नाही, जो कोणी विचार करतो की विश्वास धरतो, परंतु जो कोणी विश्वास धरतो. He that believeth on me, the works that I do shall he also. Why? He's anchored to the same rock. जो कोणी माझ्यावर विश्वास ठेवतो, जी कार्य मी करतो तो सुद्धा करील. का? तो त्याच खडकावर नांगर टाकून आहे. What was the rock? The Word. Amen. Always. You're anchored there. खडक काय होता? तो शब्द होता. नेहमीच तुम्ही तेथेच नांगर टाकून आहात. It's your North Star when you're lost at sea. तो तुमचा उत्तर तारा आहे जेव्हा तुम्ही समुद्रात भरकटता. You know, we got a lot of stars, but there's only one true star that don't move. That's the North Star, because it sets in the center of the earth. तुम्ही जाणता आमच्याजवळ पुष्कळ तारे आहेत, परंतु ते एकच खरा तारा आहे आणि तो कधीच जागा सोडत नाही. तोच तो उत्तर तारा आहे, कारण तो पृथ्वीच्या केंद्रभागी आहे. No matter whether you're on the backside, upside, or wherever you're at, that North Star is just the same. It's your North Star. काहीही होऊ द्या, कदाचित तुम्ही पाठीमागच्या बाजूस किंवा वरच्या बाजूस आहात, जेथे कोठे तुम्ही आहात, तो उत्तर तारा केवळ तसाच राहतो. तो तुमचा उत्तर तारा आहे. Now, you see, there's a lot of stars that shift from place to place. आता तुम्हाला समजले, तेथे असे पुष्कळ तारे आहेत, ते जागोजागी भटकतात. But if you're on the sea, well, any seaman knows, or any hunter that roams the woods knows that your North Star is your place. That's all. परंतु
जर तुम्ही समुद्रात असता का कोणी खलाशी जाणतो किंवा एखादा शिकारी जो जंगलात भटकतो हे जाणतो की तुमचा उत्तर तारा आहे जे तुमचे स्थान आहे. बस इतकेच. Then it's like your compass. Your compass won't point to Mars or Jupiter or somewhere. It'll point to the North Star. Why? That's your absolute. तर मग ते तुमच्या होका यंत्राप्रमाणे आहे. तुमचे होका यंत्र मंगळाकडे दर्शवित नाही किंवा गुरुला किंवा आणखीन कोठेतरी. तो उत्तर ताऱ्यालाच दाखविल का तेच तुमचे पूर्ण सिद्ध आहे. Oh my! Notice you're absolute. Oh, I'm going to say something. I just feel it coming on. Notice. ओहो, तुमचे पूर्ण सिद्ध लक्षात घ्या. ओहो, मी काहीतरी बोलणार आहे ते येथे असल्याचे मला जाणवत आहे. लक्षात घ्या. I feel very religious at this time because this is assurance. ह्या वेळेस मला अतिशय धार्मिकतेची जाणीव होत आहे कारण हे एक विश्वसनीय वचन आहे. Notice, your compass can only point to the North Star. Amen. That's the only place it can point. लक्षात घ्या, तुमचे होका यंत्र फक्त उत्तर ताराच दाखवू शकते. ती फक्त एकच जागा ते दर्शवू शकते. If it's a true compass, it'll strike the North Star every time. Amen. Is that right? Amen. जर ते एक अस्सल होका यंत्र आहे ते प्रत्येक वेळीच उत्तर ताऱ्याकडेच निर्देशन करील. Then if you have the Holy Spirit, it can only point to the Word. ते खरे आहे का? तर मग जर तुमच्याकडे पवित्र आत्मा असेल तर तो फक्त वचनाकडे निर्देश करेल. It'll never point to a denomination. It'll never point to a creed. तो तुम्हाला संप्रदायाकडे निर्देश करणार नाही. तो कधीच एखाद्या पंथाकडे निर्देश करणार नाही. It'll never point away somewhere. It'll point straight to the Word. I feel like shouting. तो कधीच कुठेतरी निर्देश करणार नाही. तो सरळ वचनाकडे निर्देश करेल. मला असं वाटते की जोराने ओरडावे. Notice, it's something inside a man pulsating. लक्षात घ्या, ते काहीतरी मनुष्याच्या आत कंप पावत आहे. When you see your star setting out yonder Jesus Christ, the Word. जेव्हा तुम्ही पाहता तुमचा तारा पलीकडे स्थिरावलेला येशू ख्रिस्त तो शब्द. And you see the Spirit that's in you, won't let it move right or left. Amen. आणि तुम्ही पहा तुमच्या आतील पवित्र आत्मा तुम्हाला उजवीकडे किंवा डावीकडे हालचाल करावयास देणार नाही. That's the only one that can he come to take the things of God and to show them, manifest them. तोच फक्त एकच आहे जो करू तो परमेश्वराच्या गोष्टी घेण्यासाठी येतो आणि त्यांना दाखविण्याकरिता आणि त्यांना प्रकट करण्याकरिता. And Jesus said he'll do just exactly the things that I say. आणि येशूने म्हटले की तो तंतोतंत केवळ त्याच गोष्टी करील ज्या मी सांगेन. He'll reveal to you things that is to come, show you ahead of time before it gets here. See? तो तुम्हाला पुढील होणाऱ्या गोष्टी प्रकट करील. काळाच्या अगोदर तो तुम्हाला दाखवील त्या येथे घडण्यापूर्वी. He'll take the things that are mine and will show them to you. त्या गोष्टी माझ्या आहेत तो त्या घेईल आणि त्या गोष्टी तो तुम्हाला दाखवील. And then he'll show you things that is to come, John 15. आणि नंतर तो तुम्हाला पुढे घडणाऱ्या गोष्टी दाखवील. योहान 15 अध्याय. We see that he shows the things. आम्ही पाहतो की तो त्या गोष्टी दाखवतो. And he takes the things that are God and will show them to you. आणि तो ज्या गोष्टी परमेश्वराच्या आहेत त्या घेतो आणि त्या गोष्टी तो तुम्हाला दाखवील. And he will reveal to you the things that Jesus said. आणि तो तुम्हाला त्या गोष्टी प्रकट करील ज्या येशूने सांगितल्या. In other words, he'll make plain the things. दुसऱ्या शब्दात तो सर्व गोष्टी स्पष्ट करील. They sat way over in the corner tonight because that's what we're going to use a little while. आज रात्री अशा प्रकारे तो एका कोपऱ्यात या गोष्टी ठेवील कारण त्याच ज्या आम्ही थोड्याच वेळात उपयोगात आणणार आहोत. Making sure, making that positive. See? त्या खात्रीपूर्वक करीत आहे, निश्चित करीत आहे. समजले?
then you know if you are your North Star, which is the word to any Christian. तेव्हा तुम्ही जाणता, जर तुम्ही तुमचा उत्तर तारा जो शब्द आहे कोणत्याही ख्रिस्ती व्यक्तीकरिता Anything contrary to it, कोणतीही गोष्ट जी वचनाच्या विरुद्ध आहे. look, let me tell you something. Listen to this closely. पहा, मला तुम्हाला काहीतरी सांगू द्या. अतिशय काळजीपूर्वक ऐका. This is the complete divine revelation of God, His will, and the coming of Christ and everything lays right in this book completed. हे संपूर्ण परमेश्वराचे दैवी प्रकटीकरण आहे. त्याच्या इच्छा आणि ख्रिस्ताचे पुनरागमन आणि जे ह्या पुस्तकातील असलेले सर्व काही पूर्णतः. And if anything draws you off of that, throw that compass away. आणि जर एखादी गोष्ट तुम्हाला ह्यापासून दूर करते तर ते होकायंत्र दूर फेकून द्या. Because it's only a creed. It's only a paper that you're packing in your pocket. Got to hang it in your room frame. It's a creed. कारण तो फक्त एक पंथमार्ग आहे. तो फक्त एक संस्था. तो केवळ एक कागद आहे जो तुम्ही आपल्या खिशात घालून आहात. तुमच्या खोलीत लटकवलेला आहे, फ्रेम केलेला. ते एक धार्मिक मत आहे. Then find the compass that sets you to the word. Amen. मनुष्य अशा होकायंत्राचा शोध कर जे तुम्हाला वचनाकडे स्थिर करील. आमेन. In this experience hit Paul. He went out in Egypt and Arabia somewhere and studied 3 years. तुम्ही पहा, जेव्हा अशा प्रकारचा अनुभव पौलास आला, तो खाली मिस्रात गेला आणि कोठेतरी अरेबियात आणि 3 वर्ष अध्ययन केले. गौरव, त्याला सकारात्मक व्हावेच लागले. And when he seen, when the Holy Spirit directed him word by word, he could write that book of Hebrews and show those shoes. आणि जेव्हा त्याने पाहिले, जेव्हा त्याला पवित्र आत्मा त्याला वचनामागून वचनाचे मार्गदर्शन करीत राहिला, म्हणून तो ते इब्रीकरांस पत्र लिहू शकला आणि यहुद्यांना दाखवू शकला. He was centered. That compass of the Holy Spirit put him right on the North Star. निश्चितच का तो केंद्रित झाला. त्या पवित्र शास्त्राच्या होकायंत्राने त्याला अगदी बरोबर उत्तर ताऱ्याकडे ठेवले. If you got something pulling you off of it, you better leave it alone. That's done. आता जर त्यापासून तुमच्या जवळ असलेले काहीतरी तुम्हाला दूर खेचत असेल तर ते तुम्ही सोडून देणे उत्तम आहे. It'll point to His Word and only to His Word. Because the Holy Spirit came to manifest or vindicate God's promise. ते तुम्हाला त्याच्या वचनाकडेच निर्देशन करील आणि केवळ त्याच्या वचनाकडेच, कारण पवित्र आत्मा परमेश्वराचे वचन प्रकट करायला किंवा शाबित करायला आला. There's no creed will do that. No organization will do it. येथे कोणताही पंथ हे करू शकणार नाही किंवा कोणतीही संस्था ते करणार नाही. No powers and nothing can do it. Only the Holy Spirit by the Word. And He is the germ. कोणतेही सामर्थ्य किंवा कोणीही करू शकणार नाही. फक्त पवित्र आत्माच वचनाद्वारे करील आणि तोच ते बीज आहे.